महाराष्ट्रातल्या या गावात तुम्ही जर संध्याकाळी 7च्या नंतर गेलात तर तुम्हाला कोणाच्याही हातात मोबाईल दिसणार नाही आणि घराघरातील टीव्ही सुद्धा बंद दिसतील। पण याचं कारण काय? तर या गावात रोज संध्याकाळी 7 वाजता एक सायरन वाजतो। सायरन वाजला की नियम पक्का, सगळ्यांनी आपले मोबाईल बाजूला ठेवायचे आणि टीव्ही सुद्धा बंद करायचे। या नियमामुळे रोज 1.5 तास मुलं मनापासून अभ्यास करतात, मोठी माणसं एकमेकांसोबत संवाद साधतात आणि घराघरातला डिजिटल अडथळा दूर होतो। गावात रोज 7 ते 8:30 पर्यंत 1.5 तास हा नियम पाळला जातो। गावातील लोकांनी हा नियम विद्यार्थ्यांना अभ्यासात गोडी लागावी, मोबाईलचे व्यसन कमी व्हावे यासाठी बनवलं आहे। हे गाव म्हणजे सांगली जिल्ह्यातलं मोहित्यांचं वडगाव। असाच उपक्रम तुमच्याही गावात राबवला पाहिजे का? मला कमेंट करून नक्की सांगा आणि पेजला फॉलो करायला विसरू नका।